अतूट प्रेम. चॅप्टर 1. सायली साठे. क्षणभर दुसऱ्याच विचारात हरवलेली वाटत होती. दुपारपासून तिच्या मनात डॉक्टरांच्या शब्दांशिवाय दुसरं काहीच नव्हतं. अभिनंदन, तुम्ही गरोदर आहात. अचानक मिहीर देशपांडेनं तिच्या हातावर जोरात चिमटा काढला. त्याचा गंभीर आवाज लगेच ऐकू आला. कुठे हरवलीयस? काय विचार करतेस? तिला त्याला उत्तर द्यायचं होतं, पण त्याआधीच मिहीरनं तिच्या डोक्याचा आधार घेत तिला जोरात किस केलं. मग तो बाथरूममध्ये गेला. सायली मोठ्या पलंगावर निशब्द पडून राहिली. ओल्या केसांच्या काही बटा कपाळावर आणि गालावर चिकटल्या होत्या. ती अश्रू भरल्या डोळ्यांनी छताकडे टक लावून बघत होती. तिचं संपूर्ण शरीर थोडंसं दुखत होतं. थोड्या वेळानं तिनं बाजूच्या ड्रॉवरमधून गर्भधारणा चाचणी अहवाल बाहेर काढला. सायली इस्पितळात गेली होती, कारण तिच्या पोटात सतत वेदना होत होत्या. युरिन टेस्ट केल्यानंतर डॉक्टरांनी तिला ही बातमी दिली. ती जवळपास 5 आठवड्यांची गर्भवती होती. हा तिच्यासाठी एक मोठा धक्का होता. ती आणि मिहीर नेहमीच काळजी घेत असत. बराच विचार केल्यानंतर तिने दिवस मोजले. निष्कर्ष असा निघाला की गेल्या महिन्यातल्या एका पार्टीनंतर हे घडले असावं. त्या रात्री मिहीरने तिला घरी सोडलं होतं आणि अचानक दरवाजाशी विचारलं होतं, तू सेफ पिरियडमध्ये आहेस ना? पिरियडमध्ये आहेस ना? आता तिला जाणवलं की तो काळ अजिबात सेफ नव्हता. बाथरूममधून पाण्याचा आवाज येत होता. मिहीर तिचा पती होता. त्यांचं गुपचूप लग्न होऊन 2 वर्ष झाली होती. तो देशपांडे ग्रुपचा CEO होता आणि तिचा वरिष्ठ अधिकारी होता. सगळं खूप वेगात घडलं होतं. सायली नुकतीच कंपनीत नोकरीला लागली होती आणि एका पार्टीनंतर त्यांनी अपघाताने शरीरसंबंध ठेवले होते. काही दिवसांनी मिहीरच्या आजोबांची प्रकृती अचानक खालावली. त्यांचं शेवटचं इच्छापत्र एकटं वाचण्यासारखं होतं. त्यांना मिहीरचं लग्न झालेलं बघायचं होतं. त्यामुळे मिहीरने सायलीला एका बनावट लग्नाचा प्रस्ताव दिला, फक्त आजोबांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी. त्यांनी एक करार केला. लग्न कोणालाही कळणार नव्हतं आणि गरज भासल्यास ते कधीही संपवता येणार होता. हा एक अनोखा करार होता, पण सायलीला तेव्हा फक्त नशीबवान असल्यासारखं वाटलं होतं, कारण ज्या व्यक्तीवर ती 8 वर्षांपासून प्रेम करत होती त्याच्याशी लग्न करण्याची संधी तिला मिळाली होती. लग्नानंतर मिहीर कायम कामात व्यस्त असायचा. सायलीला त्याच्यासोबत जास्त वेळ घालवायचा होता. पण एक गोष्ट तिला आश्वस्त करत होती. गेल्या 2 वर्षात त्याचं नाव कोणत्याही वेगळ्या स्त्रीशी जोडलेलं नव्हतं. त्याचं तिच्यासोबतचं वागणं जरा अबोल होतं, पण एकंदरीत तो एक परिपूर्ण नवरा होता. सायली गोंधळलेल्या मनाने तिच्या हातातला प्रेग्नन्सी टेस्ट रिपोर्ट पाहत होती. शेवटी तिने ठरवलं की मिहीरला ही गोष्ट सांगायचीच. तिला हेही सांगायचं होतं की तिने 2 वर्षांपूर्वी पहिल्यांदा त्याला पाहिलं नव्हतं, तर ती अनेक वर्षांपासून त्याच्यावर गुपचूप प्रेम करत होती. बाथरूममधला शावर अखेर बंद झाला. मिहीर बाहेर आला आणि त्याच क्षणी त्याचा फोन वाजला. तो फक्त एक टॉवेल गुंडारून बाल्कनीत गेला आणि कॉल घेतला. सायलीने घड्याळ पाहिलं. रात्रीचे 12 वाजले होते. तिच्या पोटात अचानक गडबड व्हायला लागली. इतक्या रात्री कोण मिहीरला कॉल करतंय? मिहीर काही मिनिटांनी परत आला. त्याने टॉवेल बाजूला टाकला आणि कपडे घालायला सुरुवात केली. त्याची देखणी शरीरयष्टी पाहून सायलीचा श्वासच रोखला गेला. त्याच्या मजबूत छातीचे स्नायू, सळसळणाऱ्या रेषा, रुंद खांदे, तो एकदम देखणा दिसत होता. सायलीने त्याला अनेक वेळा अशा अवस्थेत पाहिलं होतं, पण तरीही ती लाजली आणि तिचं हृदय जोरात धडधडायला लागलं. मिहीरने मात्र तिच्या नजरा लक्षातही घेतल्या नाहीत. त्याने हाताने ताय घट्ट करत तिला बघितलं आणि शांतपणे म्हणाला, माझी वाट पाहू नकोस. शुभरात्री. काय? तू इतक्या उशिरा बाहेर जात होता? सायलीने तिच्या हातातल्या प्रेग्नन्सी रिपोर्टवर घट्ट पकड घेतली आणि त्याच्याकडे निराश नजरेने पाहिलं. इतका उशीर झालाय, ती नकळत बोलून गेली. मिहीरच्या हाताची हालचाल थांबली. त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. त्याने सायलीच्या कानाच्या पाळीला हलकं चिमटलं आणि विचारलं, अजूनही काही हवंय का? परत तृप्त करून द्यायला हवंय?
त्याच्या या शब्दांनी सायलीचा चेहरा लाल झाला. हृदय वेगाने धडधडू लागलं. ती काहीतरी म्हणणार होती, पण तो तिचा कान सोडून म्हणाला, "तू गोड मुलगी आहेस ना? मला एक महत्वाचं काम आहे. माझी वाट पाहू नकोस." सायली पटकन उठून त्याच्या मागे धावली. मिहीर थांबला आणि तिच्याकडे गंभीरपणे पाहू लागला. "काय झालं?" त्याच्या आवाजात एक थंडपणा होता. दोघेही एकमेकांकडे न बोलता पाहत राहिले. सायलीने हलक्या आवाजात विचारलं, "मी उद्या आजीला भेटायला जाऊ शकते का? तूही येशील?" तिची आजी खूप आजारी होती. तिची शेवटची इच्छा होती की सायली आणि मिहीरला आनंदी पाहायचं. "उद्या पाहू," असं म्हणत तो निघून गेला. सायलीने निश्वास सोडला. तिच्या मनात शेकडो विचार चालू होते. रात्री उशिरा तिला झोप लागत नव्हती. ती उठून गरम दूध प्यायला गेली. त्याचवेळी तिच्या मोबाईलवर काही ऑनलाईन ब्लॉग्सच्या नोटिफिकेशन्स आल्या. तिला फारसा उत्साह नव्हता. ती त्यांना स्क्रोल करणार होती, पण अचानक एका बातमीने तिचं लक्ष वेधलं. प्रसिद्ध डिझायनर लावण्या जोशी विमानतळावर एका गूढ प्रियकरासोबत दिसली. सायलीने फोटो झूम केला आणि तिचं हृदय थांबल्यासारखं झालं. त्या फोटोतील पुरुष मिहीर होता. त्याने आजची दुपारची मीटिंग कॅन्सल केली होती, फक्त आपल्या एक्स गर्लफ्रेंडला एअरपोर्टवर घ्यायला जायचं म्हणून. हा विचार सायलीच्या हृदयावर जडसर वाटायला लागला. तिने घाबरून फोन उचलला आणि मिहीरचा नंबर डायल केला. डायल टोन वाजला आणि अचानक कॉल उचलला गेला. "हॅलो." तो आवाज ऐकून सायलीच्या हृदयाचा ठोका चुकला. तो आवाज एका स्त्रीचा होता, अतिशय सौम्य आणि कोमल. सायली काही क्षणांसाठी स्तब्ध झाली आणि नंतर तिने फोन दूर फेकून दिला. तिला अचानक पोटात खूप घुसमटल्यासारखं वाटलं. तोंडात कडवटपणा आला. तिने पटकन तोंडावर हात ठेवला आणि धावत बाथरूममध्ये जाऊन बेसिनमध्ये उलटी केली. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली ठरलेल्या वेळेत ऑफिसला पोहोचली. लग्नानंतर मिहीरने तिला नोकरी सोडायला सांगितली होती, पण तिच्या हट्टामुळे तिने स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा निर्णय घेतला. मिहीरने तिच्या निर्णयाला विरोध केला नाही, पण त्याने तिला स्वतःच्या असिस्टंटच्या भूमिकेत ठेवले. ती रोजच्या छोट्या मोठ्या कामात त्याला मदत करत असे. मुख्य असिस्टंट म्हणून आदर्श मिहीरच्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या हाताळत होता. देशपांडे ग्रुपमध्ये मिहीर आणि सायलीच्या लग्नाची माहिती असलेला तो एकमेव कर्मचारी होता. संस्थेच्या सुरुवातीपासूनच सीईओ ऑफिसमध्ये फक्त पुरुष असिस्टंट्स ठेवले जात. सायली ही पहिली आणि एकमेव स्त्री होती जिने हा नियम मोडला होता. यामुळे ऑफिसमधील कर्मचारी तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागले. काहींना वाटू लागलं की तिचं मिहीरसोबत काहीतरी वेगळं नातं असावं. परंतु लवकरच त्यांना लक्षात आलं की मिहीर तिला कोणतीही विशेष वागणूक देत नाही, आणि हेच कारण होतं की तिला आणखीनच तिरस्कार सहन करावा लागला. काहींना वाटलं की केवळ दिसण्यावर अवलंबून असलेली कोणीही फार काळ कुठेही टिकू शकत नाही. मग सायली इतक्या वर्षांपासून इथे टिकून कशी आहे? सायलीच्या एका सहकाऱ्याने तिच्या हातात एक फायलींचा गठ्ठा दिला आणि मिहीरच्या ऑफिसमध्ये न्यायला सांगितलं. मिहीर काल रात्री घरी परतलाच नव्हता. रात्रभर जागून सायली त्याच्याबद्दल विचार करत होती. त्याच्या फोनला उत्तर देणारी ती स्त्री कोण होती? मिहीरने ती रात्र तिच्यासोबत घालवली का? तिच्या मनात उत्तर होतं, पण तरीही तिला ते स्वीकारणं अवघड जात होतं. ती स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होती. तिने स्वतःला समजावलं की तिने केलेल्या त्यागाला किमान योग्य उत्तर तरी मिळायला हवं. तिने त्याला दिलेल्या प्रेमाचा असा शेवट कसा असू शकतो? ती बटण दाबून लिफ्टमध्ये चढली आणि मिहीरच्या ऑफिसकडे गेली. बाहेर पडण्याआधी आरशात स्वतःच्या केसांवरून तिने हात फिरवला, जेणेकरून ती नीटनेटकी दिसेल. मिहीरच्या केबिन बाहेर. केबिनचे दार किंचित उघडं होतं. आतून दोन पुरुषांच्या संवादाचा आवाज येत होता. ती थबकली. "मित्रा, तुला सायलीबद्दल खरंच काही वाटतं की नाही?" हा आवाज आदित्य शिकरेचा होता, मिहीरचा बालमित्र. "तुला नक्की काय म्हणायचंय?" मिहीरचा आवाज थंडगार होता. "मला काय म्हणायचंय हे तू छान समजतोस." आदित्यने अस्वस्थपणे जीभ चावली आणि पुढे म्हणाला, "माझ्या मते सायली एक चांगली मुलगी आहे. ती तुझ्या टाईपची नाही का?" मिहीरने अगदी बेजबाबदारपणे उत्तर दिलं, "तुला हवी असेल तर तुला देऊ का?"
राहू दे बाबा, विसरून जा हे. आदित्यच्या उपरोधिक हसण्याचा आवाज सायलीच्या कानात घणाणला. ते तिच्याबद्दल बोलत होते, एक वस्तू असल्यासारखं. ती थोडा वेळ स्तब्ध उभी राहिली. मग तिने हातातल्या फायलींवर पकड घट्ट केली. लवकरच आदित्यचा आवाज पुन्हा ऐकू आला. अरे हो, आज सकाळी मी गॉसिप न्यूजमध्ये लावण्याच्या मिस्टिरियस बॉयफ्रेंडबद्दल वाचलं. तो तूच आहेस ना? हो. वा रे, त्या बाईने तुला अजूनही गुंडाळून ठेवलंय. तिच्या मनासारखं वागायला तू नेहमीच तयार असतोस. आदित्यने दीर्घ श्वास घेतला आणि चिडवणाऱ्या सुरात म्हणाला, तुम्ही दोघांनी काल रात्र एकत्र घालवली, हो ना? असं म्हणतात ना, दूर राहिल्याने प्रेम अधिकच वाढतं. सांगा, काय झालं काल रात्री? सायलीसाठी हा धक्का विजेच्या जोरदार तडाख्यासारखा होता. तिचं संपूर्ण शरीर बधीर झालं. चेहरा पांढरा फटक पडला. मिहीर आणि लावण्याने काल रात्र एकत्र घालवली. दूर राहिल्याने प्रेम अधिक वाढतं. आदित्यच्या प्रत्येक शब्दाने तिच्या काळजाला एका सुरीसारखे भोसकून गेली. तिच्या डोक्यात अनंत विचार गुंफू लागले. तिला अचानक भोवळ यायला लागली. दृष्टी धूसर झाली. ती भिंतीचा आधार घेत एक पाऊल मागे सरकली. तेवढ्यात केबिनचं दार उघडलं. सायली,